किचनमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते। तर आजची आपली रेसिपी आहे पाडवा स्पेशल पुरणाची पोळी आणि कटाची आमटी कशी बनवायची ते बघणार आहोत। तर इथे मी तुम्हाला छोटे छोटे टिप्स दिलेले आहेत, त्यामुळे तुमची पुरणाची पोळी अजिबात फुटणार नाही आणि टम्म अशी फुगली जाईल। तर हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत प्लीज नक्की पहा। चला तर मग सुरुवात करूया। तर पुरणासाठी मी इथे अर्धा किलो हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे आणि ही स्वच्छ अशी धुवून घेतलेली आहे मी। आता यामध्ये आपण पाणी टाकू आणि कुकरला शिजायला लावू। तर कुकरमध्ये मी पाणी टाकले आणि त्यावरती असा डब्बा ठेवते। डब्यामध्ये डाळ घातलेली आहे मी, कुकरमध्ये नाही घालत आहे, कारण हरभऱ्याची डाळ थोडीशीच आहे आणि कुकरमध्ये घातल्यानंतर काय होतं, वरती उतू येतं आणि कुकरच्या बाहेर येतं पाणी, त्यामुळे मी असं डब्यामध्ये ठेवलंय। आणि आपली डाळ शिजते तोपर्यंत आमटीची तयारी करून घेऊ आपण। तर आमटीसाठी मी ते लसूण घेतलाय, मूठभर कोथिंबीर, 3-4 कांदे मी गॅसवरती भाजून घेतलेत, खोबऱ्याचे काप थोडेसे, थोडीशी हरभऱ्याची डाळ, 1 चमचाभर धने, अद्रक आणि 3-4 हिरव्या मिरच्या। आणि मी इथे थोडंसं लसूण आणि थोडंसं खोबरं बाजूला काढून घेते फोडणीसाठी। आपल्याला एक खोबरं आणि लसूण थोडंसं मोठ्यालाच वाटून घ्यायचं आहे मिक्सरला, म्हणजे आमटीमध्ये आपल्याला ते खोबरं दाताखाली आलं ना, आमटीमध्ये खूप छान लागतं, त्यामुळे थोडंसं मोठ्यालाच वाटून घ्यायचं आहे। आणि बाकीचं वाटण आपण भाजून घेणार आहोत आणि हे आपल्याला फोडणीचं कच्चंच वाटायचं आहे। तर हे बाकीचं वाटण मी भाजून घेते आता। तर वाटण भाजण्यासाठी मी इथे एक कढई घेतलेली आहे, लोखंडाची कढई, त्यामध्ये थोडंसं तेल टाकून घेते। जास्त नाही टाकायचं, अगदी थोडंच टाकायचं आहे। आणि पहिला आपण त्याच्यामध्ये खोबरं भाजून घेऊ, ब्राऊन होईपर्यंत चांगलं भाजून घ्यायचं आहे। तुम्ही पाहू शकता आपलं खोबरं छान भाजलेलं आहे। आता मी याला काढून घेते आणि त्यामध्येच आपण हरभऱ्याची डाळ टाकून घेऊ। आणि हरभऱ्याची डाळ पण एकदम मंद आचेवरती भाजून घ्यायची, जळून नाही द्यायची, एकदम बारीक गॅसवरती भाजायचं हे। आणि आता डाळ थोडीशी ब्राऊन झाली की धने आणि बाकीचं सगळं आपण घेतलं होतं वाटण्यासाठी सगळं टाकून देऊ याच्यामध्ये। आणि त्यामध्ये थोडंसं हळद टाकू, म्हणजे हळदीने काय होतं, आपल्या वाटणाला खूप छान कलर येतो आणि आमटीला पण। तर हे थोडंसं असं आपण भाजून घेऊ आणि थोडंसं भाजत आले की तो खोबरं आपण भाजून घेतलं होतं ते पण टाकून देऊ याच्यामध्ये आणि एक अर्धा मिनिट फक्त याला परतून घेऊ। आपलं परतून झालेलं आहे। आता मी गॅस बंद करते आणि याला थंड होण्यासाठी काढून घेते। आणि आपलं वाटण थंड होते तोपर्यंत आपण पुरण पाहून घेऊ। तर पुरण तुम्ही पाहू शकता किती छान शिजलेलं आहे, एकदम मस्त झालंय। आता याला आपण काढून घेऊ। आणि हे डब्यामध्ये अजिबात पाणी राहत नाही, काय असेल ते पाणी खाली कुकरमध्ये राहतं। हे कुकरमध्ये हा कट असतो डाळीचं पाणी, हे आपल्याला आमटीमध्ये वापरायचं आहे। तर आपण हे साईडला ठेवून देऊ आणि पुरणाला चटका देऊन घेऊ। तर पुरणाला चटका देण्यासाठी मी ते कढई घेतलेली आहे, त्यामध्ये हा असा फोडून घेतलेला गूळ घेते आणि आपण पुरण शिजून घेतलेलं पुरण टाकून घेते आणि याला आता व्यवस्थित मिक्स करून घेऊ आपण। आणि एकदम गॅस कमी ठेवायचा आपल्याला, अजिबात मोठं करायचं नाही, नाही तर आपलं पुरण जळल खाली। आणि मिक्स झाल्यानंतर मी गॅस एकदम कमी करते आणि आपला गूळ विरघळतोय तोपर्यंत बाकीची तयारी करून घेते। तर इथे मी पुरणामध्ये घालण्यासाठी थोडीशी बडीशेप घेतली, विलायची, सुंठ आणि अर्ध जायफळ। आता हे मिक्सरमध्ये आपण फ्रेश असं बारीक करून घेऊ आणि याच्यामधलं थोडंसं आपण पुरणामध्ये घालूया आणि बाकीचं कशात तरी बरणीमध्ये ठेवून द्यायचं, नंतर कामाला येतं कशाला पण। तर ही आपली पहा एकदम बारीक पूड अशी तयार झालेली आहे, खूप छान फ्लेवर येतो पुरणाला यांनी। आता आपण हे साईडला ठेवून देऊ आणि आमटीसाठीचं वाटण थंड झालेलं आहे ते करून घेऊ आपण। आणि हे फोडणीसाठी मी खोबरं आणि लसूण साईडला काढून ठेवला होता, हे मोठ्याला मी वाटून घेतलेलं आहे आणि हे बाकीचं आता एकदम बारीक पेस्ट करून घ्यायची याची। तर हे वाटण जास्तीचं आहे त्याच्यामुळे मी 2 वेळा बारीक करून घेते मिक्सरला। माझ्याकडे मोठं भांडं नाही आहे, मोठं भांडं खराब झालेलं आहे, त्यामुळे छोट्या भांड्यामध्ये मी 2 वेळेला बारीक करून घेते। एकदम बारीक पेस्ट करायची आहे। हे पहा सगळंच मी टाकून घेतलंय आता आणि थोडं थोडं पाणी घालत बारीक पेस्ट करायची आहे, बिना पाण्याचं हे बारीक पेस्ट होत नाही। तर तुम्ही बघू शकता सगळं वाटण आपल्याला काढून झालंय, एकदम बारीक पेस्ट केलेली आहे मी। आता याला साईडला ठेवून देऊ आपण आणि पुरण पाहूया। तर पुरणाचं आपलं अजिबात गुळ राहिलेलं नाही, सगळं विरघळलेलं आहे। याला एक 5 मिनिटं फक्त मंद आचेवरती परतून घ्यायचे, पूर्ण कोरडं झालं पाहिजे।
तर याला सारखं हलवत राहायचे. तर तुम्ही बघू शकता 3-4 मिनिटातच एकदम हे कोरडं झालंय. असंच लागतं आपल्याला. आणि हे थंड झाल्यानंतर अजून हे कोरडं होईल. तर हे थोडंसं थंड होण्यासाठी साईडला ठेवतीये. तोपर्यंत मी आपण डाळ शिजून घेतली होती पुरणाची, त्याच कुकरमध्ये मी भात लावते डब्यामध्ये. तर यामध्ये मी तांदूळ एकदम मस्त धुवून घेतलेत आणि याच्यामध्ये थोडंसं मीठ आणि तेल घातले आणि याला कुकरला लावून देते आता. आणि आपला भात होतोय तोपर्यंत आमटीला फोडणी देऊन घेते. तर एका कढईमध्ये मी आमटीसाठी थोडंसं तेल घेते. त्यामध्ये आपण फोडणीचं काढून घेतलेलं खोबरं आणि लसूणीचं वाटण घालून घेते आणि हे थोडंसं परतून घेऊ आपण. हे कच्चं आहे त्याच्यामुळं थोडंसं व्यवस्थित भाजून घ्यायचे. आणि हे थोडंसं भाजून झाल्यानंतर आपण वाटण बारीक करून घेतलं होतं ते पण टाकून घेऊ. हे वाटण आपलं सगळं भाजलेलं आहे त्यामुळे जास्त नाही परतायचं, थोडंसं परतून घ्यायचं मीडियम गॅसवर, जळून नाही द्यायचं, नाहीतर आपल्या आमटीचा करपट वास येतो. आता हे वाटण भाजून झाल्यानंतर इथे मी 1 चमचाभर हळद घालतीये, 2 चमचे लाल तिखट आणि 2 चमचे लसूण कांदा मसाला आणि 1 चमचा गरम मसाला. आता हे व्यवस्थित मिक्स करून घेऊ आपण. हे मसाले घातल्यानंतर जास्त नाही जळून द्यायचे हे मसाले. आता यामध्ये मी कढीपत्ता घालते, ते पण थोडंसं हलवून घेते. कढीपत्त्याने काय होतं, खूप छान फ्लेवर येतो आपल्या आमटीचा. आणि आपण पाणी काढून ठेवलं होतं डाळीचं, ते पण टाकून घेऊ. त्याच्यामुळे थोडीशी डाळ पण आहे, डाळीने काय होतं खूप छान लागते आमटी. आणि आपण थोडंसं गरम पाणी पण घातलेलं आहे. आणि इथे मी चवीनुसार मीठ घालून घेते आता. आणि मीठ घातल्यानंतर एकदम बारीक गॅस करायचा आणि याला उकळी येऊन देते. उकळी येते तोपर्यंत मी इथे आणि आपण पुरण मिक्स करून ठेवलं होतं ते बारीक करून घेऊ आता. त्याच्यामध्ये मी आपण पूड करून ठेवली होती विलायची सगळं टाकून, ती टाकून घेऊ आणि हे थोडंसं मिक्स करून घेऊया. तर जी आपण पूड बनवली होती विलायची, सुंठ, जायफळ, सोप टाकून, त्याने खूप छान फ्लेवर येतो आपल्या पुरणाला आणि पुरणाने पोटाला त्रास पण होत नाही, त्यामुळे ही पूड खूप छान असते. आणि असं आपण एका गाळणीवर, पुरणाच्या गाळणीवर पुरण करून घेऊया. मी पुरणाच्या गाळणीवरच करत असते, मिक्सरला करत नाही. याने पण खूप छान पुरण होतं. तुम्ही बघू शकता एकदम बारीक असं झालेलं आहे. असंच आपण बाकीचं पण करून घेऊया आता. आणि तुम्ही बघू शकता आपलं सगळं पुरण बनून झालेलं आहे. आता हे आपण झाकण लावून साईडला ठेवून देऊ. आणि मी इथे आमटी ठेवली होती बारीक गॅसवरती उकळी येण्यासाठी. तर याला उकळी आलेली आहे, तुम्ही बघू शकता. खूप छान कलर आला आपल्या आमटीला, तर्री पण खूप छान आलेली आहे. तर ही अशीच करतात आमच्या इकडे आमटी, कांदा वगैरे भाजून अशी काळ्या मसाल्याची. तर तुमच्याकडे कशी करतात ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर आपली आमटी तयार झालेली आहे. याच्यावरतून आपण थोडीशी कोथिंबीर टाकून घेऊ आणि गॅस बंद करून टाकू. आणि आता आपण पोळ्यासाठी पीठ मळून घेऊ. तर याच्यामध्ये मी थोडीशी हळद टाकली, चवीनुसार मीठ आणि थोडंसं तेल टाकून घेते आणि थोडं थोडं पाणी टाकत याला घट्ट असं गोळा करून घ्यायचं आहे. आणि एकदम घट्ट गोळा केल्यानंतर पिठाचा काय करायचं, आपण थोडंसं पाणी आणि थोडंसं तेल घालत याला एकदम असं मऊसूत पीठ मळून घ्यायचं आहे. 4-5 मिनिट लागतं त्याला मळायला, पण पोळी आपली एकदम छान होते, लुसलुशीत होती, अजिबात फुटत नाही. तर हे असं एकदम मऊसूत मळून घ्यायचे आणि याला आता झाकण लावून ठेवून द्यायचे. आणि मी इथे आता भज्याची तयारी करून घेते. तर भज्यासाठी मी इथे मोठाले 2 कांदे असे कापून घेतलेत आणि त्यामध्ये कोथिंबीर पण अशी कापून घेतलेली आहे. आता आपण याच्यामध्ये बेसन पीठ घालून घेऊ. मला थोडेसेच बनवायचे, त्याच्यामुळे थोडंसं बेसन पीठ घेतलेलं आहे. आणि यामध्ये आपण आता चवीनुसार मीठ, ओवा, हळद आणि थोडासा सोडा घालून घेऊ आणि याला मिक्स करून घेऊ व्यवस्थित. तर याला जास्त घट्ट पण नाही करायचं, जास्त पातळ पण नाही करायचं. याला साईडला ठेवून देऊ आपण आता. आणि आपण भात शिजायला घातला होता कुकरमध्ये, डाळीच्याच कुकरमध्ये. तर हा भात झालेला आहे, हा साईडला काढून घेते मी. आणि आपण आता कुरडई, पापड, भजे काढून घेऊ. पीठ आपलं मुरतंय तोपर्यंत. तर इथे कुरड्या काढून घेऊ. आधी कुरड्या काढायच्या असतात तेलामध्ये एकदम हाय फ्लेमवर, म्हणजे छान फुलतात त्या. आणि भजे काढायच्या वेळेस थोडा मीडियम गॅस करायचा असतो, म्हणजे आपले भजे जळत नाही. तर हे आपले कुरड्या झालेले आहेत. गॅस मीडियम केला आहे मी आणि याच्यामध्ये भजे टाकून घेऊ आपण आता. पाहू शकता तुम्ही एकदम मस्त कलर आलेला आहे आपल्या भज्याला. आता भजे पण काढून घेऊ आपण.
आणि इथे मी आता पोळ्याची तयारी करते आहे. आणि इथे मी पिठाचे पण गोळे तयार करून घेतलेत आणि पुरणाचे पण गोळे तयार करून घेतलेत. तर इथे मी तुम्हाला एक टिप सांगणार आहे. पिठाचा गोळा आपल्याला बारीक ठेवायचा आहे आणि त्याच्यापेक्षा थोडासा मोठा आपल्याला पुरणाचा गोळा घ्यायचा आहे. म्हणजे आपली पुरणाची पोळी काय होते, एकदम गुबगुबीत होते पुरणाने भरून आणि लुसलुशीत होते एकदम आणि फुटत पण नाही, एकदम छान होते. आणि तुम्ही जर नवीन शिकत असाल पुरणाची पोळी तर काय करायचं, पिठाचा गोळा आणि पुरणाचा गोळा सेम घ्यायचा. म्हणजे तुम्हाला पोळी एकदम व्यवस्थित येईल आणि अजिबात फुटणार नाही. आणि तुम्ही बघू शकता मी पोळी लाटून घेते इथे. आणि पोळी लाटण्यासाठी मी इथे तांदळाचं पीठ घेत असते. त्याने काय होतं, पीठ एकदम चरबट असतं तांदळाचं आणि त्याने आपली पोळी एकदम सरसर लाटल्या जाती, अजिबात चिटकत नाही खाली. आणि इथे पण मी तुम्हाला एक टिप सांगणार आहे. तर लोखंडाच्या तव्यावरती मी तुम्हाला एक पोळी करून दाखवते आहे. तर लोखंडाच्या तव्यावरती काय होतं, पोळी आपली करपती आणि नाहीतर खाली चिपकती. कारण त्याचं नॉर्मल टेम्परेचर जरी असलं तरी ते पटकन तापल्या जातं ना, त्यामुळे पोळी आपली करपल्या जाती. तर तुम्हाला मी ते करून दाखवते. तुम्ही बघू शकता पोळी खूप पटपट करावं लागते तरीही ती करपल्या जातेच. तर इथे बघू शकता तुम्ही किती पटपट मी पलटती याला, तरी पण पोळी करपल्या जाते. असं एक ठिकाणीच असं गरम होतो तवा आणि ती करपती पोळी. त्यामुळे मी काय केलं आहे, ॲल्युमिनियमचा तवा मी पोळ्यासाठी किंवा चपात्यासाठी असा काळा केलेला आहे. त्याला घासायचं पण एकदम खरडून नाही घासत बसायचं, तारीच्या घासणीने असा काळा ठेवायचा. म्हणजे त्याच्यावर पोळ्या आणि चपात्या एकदम खरपूस भाजल्या जातात आणि अजिबात खाली लागत नाही. आणि हे तव्यावरती इतक्या छान पोळ्या होतात की बस या नॉनस्टिकी तव्यापेक्षा पण छान होतात. तुम्ही बघू शकता एकदम खरपूस असे भाजले जातात आणि मस्त होतात, अजिबात खाली लागत नाही. तर आपला इथे पुरणपोळीचा स्वयंपाक तयार झालेला आहे. तर आमच्या इकडे असा करतात पुरणपोळीचा स्वयंपाक. तुमच्या इकडे कसा करतात ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर तुम्हालाही माझी रेसिपी कशी वाटली ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि माझी रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर प्लीज माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि कोपऱ्यामध्ये बेल आयकॉन आहे ते पण दाबा. म्हणजे माझे प्रत्येक नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला पडतील. अशाच छान छान रेसिपी बरोबर पुन्हा भेटूया. तोपर्यंत बाय बाय.